वेरूळ लेणी भाग एक कैलास मंदिर गुफा क्रमांक 16। कैलास मंदिर शिल्पकलेतला एक अद्भुत चमत्कार। शिल्पकलेमध्ये धरतीवर अवतरलेला एक जणू स्वर्गच। मेहनत कोरीव काम करावं तसं एक संघ बेसॉल्ट पत्थरात छिन्नी हातोड्याने कोरीव काम करून शिल्पकलेला जगाच्या इतिहासात परमोच्च शिखरावर नेहून प्रत्येकाच्या मनात शिल्पकलेचं सर्वोत्कृष्ट सर्वोत्तम अजरामर महाकाव्य कोरलं गेलं कैलास मंदिराच्या रूपात। या अद्भुत अशा शिल्पकलेची नोंद भारत सरकारनेही घेतली असून 20 रुपयाच्या चलनी नोटांवर कैलास मंदिरचं चित्र छापून या शिल्पकलेचा यथोचित सन्मान करून गौरव करून व प्रचार प्रसारही केला आहे व याची दखल युनेस्कोनेही घेतली आहे। युनेस्कोने जाहीर केलेल्या जागतिक वारसा यादीत भारतातील ज्या मानवनिर्मित वारसा वास्तुशिल्पांचा समावेश झाला आहे त्यातील औरंगाबादजवळील वेरूळ येथील लेणी समूह म्हणजे पृथ्वीवर अवतरलेला जणू स्वर्गच। औरंगाबादपासून 28 किलोमीटर अंतरावर हा शिल्प खजिना आहे। देशातील बहुतेक लेण्यांचे खोदकाम पहाडांच्या मध्यभागी झालेले आढळते, मात्र वेरूळचा लेणी समूह सलग प्रस्तरातून निर्माण झाला आहे। इतकेच नव्हे तर लेण्यांचे खोदकाम आधी कळस मग पाया या वचनानुसार पहाडाच्या शिखरापासून प्रारंभ करून पायथ्यापर्यंत अलौकिक शिल्प साकारण्यातील शिल्पकारांचे कौशल्य वाखाणण्यासारखे आहे। लेण्यांचे खोदकाम हाती घेण्याआधी त्या अज्ञात शिल्पकारांनी नियोजित जागेचा निश्चितच अभ्यास करून आराखडा तयार केल्याचे जाणवते। लेणी खोदकामातील भूमितीशास्त्राबरोबर भूगर्भशास्त्र पहाडी प्रदेशातील पत्थरांच्या दर्जाचा अभ्यास करून येथे कामाला प्रारंभ झाला। संपूर्ण लेणी समूहातून हवा प्रकाशाबरोबरच पर्यावरणाचाही अभ्यास या शिल्पकारांनी करून आम्ही किती प्रगत अभ्यासू आहोत हे जगाला दाखवून दिले आहे। यापूर्वी आधी निर्माण केलेल्या लेणी उभारणीचा अनुभव ध्यानी घेऊन खोदाईचे तंत्र कालांतराने विकसित झाल्याचे दिसते। या लेण्यांमध्ये दुर्मिळ असलेल्या इमारतीप्रमाणे मजल्यांचे काम हाती घेण्यात आले हे विशेष। त्यासाठी जिने गच्ची सज्जे अशा प्रकारचेही पूरक बांधकाम करण्यात आले आहे। अजिंठा लेण्यांचे काम पूर्ण झाल्यावर 5व्या शतकात ही अजरामर शिल्पकला निर्माण झाली। या लेणी समूहात 16 हिंदू 13 बौद्ध व 5 जैन धर्मीय लेण्या आढळतात। 3 धर्मांचे अधिष्ठान असलेल्या शिल्पाकृती एकाच ठिकाणी येथे पाहावयास मिळतात। त्यातून धर्माभिमानाचा अट्ठास दिसत नसून परधर्म सहिष्णुतेचे येथे अनोखे दर्शनच घडते। जैन बौद्ध हिंदू धर्मीयांनी ही उत्कृष्ट कलाकृती निर्माण करताना आपापसातील मतभेद बाजूला ठेवून सहिष्णुता सलोखा आणि एकात्मतेचे अनोखे दर्शनच घडवले आहे। वेगवेगळ्या संस्कृतींचा असा मिलाप क्वचितच कुठेतरी आपणास पाहावयास मिळतो। या लेण्यातील कैलास मंदिर लेणे म्हणजे एक संद खडकातून निर्माण केलेले अवर्णनीय असे नुकतेच काव्य नव्हे तर ते अजरामर महाकाव्य आहे। 29 मीटर उंच 50 मीटर लांब आणि 33 मीटर रुंद असे त्याचे आकारमान आहे। शिवाचे निवासस्थान म्हणून या लेण्याला कैलास लेणे असे म्हटले जाते। 1000 वर्षापूर्वी हाती फक्त छिन्नी आणि हातोडा घेऊन
अज्ञात कलाकारांनी हे शिल्प निर्माण करून आमच्या संस्कृतीचा ध्वज जगभर फडकवला. ज्या पहाडात ही लेणी निर्माण झाली त्याला एलू पर्वत असे म्हणतात. त्याच्या जवळून एलगंगा नावाची नदी वाहते. एलू पर्वत आणि एलगंगा यावरून या ठिकाणाला एलूर हे नाव पडून कालांतराने त्याचे वेरूळ हे नाव रूढ झाले. कैलास लेण्यांच्या प्रवेशद्वारी दोन्ही बाजूस सुबक शिल्पे आहेत. त्यांना पौराणिक पार्श्वभूमी आहे. त्यातील शंखनिधी आणि पद्मनिधी हे द्वारपाल आपले लक्ष वेधतात. जोडीला महाकाय हत्ती आणि उंच ध्वजस्तंभ कीर्तिस्तंभांनी या शिल्पाचे सौंदर्य खुलवले आहे. एकाच प्रस्तरातून निर्माण झालेले हे कैलास लेणे इसवी सन 8व्या शतकाच्या उत्तरार्धात राजा कृष्णराज याच्या औदार्य प्रोत्साहनाने निर्माण झाले. त्याच्यानंतर सत्तेवरील राज्यकर्त्यांनीही प्रोत्साहन देण्याचे धोरण कायम ठेवले. रामायण महाभारतातील प्रमुख प्रसंग या लेण्यात अप्रतिमपणे कोरले गेल्याने या दोन्ही काळातील सचित्र इतिहासाचे सादरीकरण करण्यात शिल्पकारांनी आपली जान ओतली आहे. त्यातील महाभारत कथासार, श्रीकृष्ण जन्म, महाभारत युद्ध, भरताचे राज्यारोहण, राम हनुमान भेट हे प्रमुख प्रसंग खूपच सजीव बोलके वाटतात. कैलास लेणी प्रारंभी माणिकेश्वर नावाने परिचित होती. इतिहासकार जानकरांच्या म्हणण्यानुसार शिल्पकारांनी नियोजित खोदकामाचा आराखडा तयार केल्यावर सोयीचा मोठा खडक मूळ डोंगरापासून अलग करून घेतला. नंतर शिखरापासून खोदकामाला सुरुवात करण्यात आली. त्या काळच्या प्रचलित पद्धतीनुसार ही लेणी म्हणजे मंदिर बांधकाम नव्हे तर कल्पकतेने कोरीव कामातून साकारल्याने हे शिल्पच आहे. येथील मोठ्या संख्येने निर्माण केलेल्या हिंदू लेण्यांवर पौराणिक प्रसंगावर भर देण्यात शिल्पकारांनी आपले कौशल्यपणाला लावले आहे. देशभर हिंदूंच्या पुनर्जीवनाच्या काळी भव्य शिल्प मंदिरे उभी राहत असतानाच वेरूळची ही भव्य लेणी शिल्पाकृती निर्माण झाली ही विशेष बाब आहे. शतकांपेक्षा जास्त काळ परिश्रम घेऊन एक संद प्रस्तरातून कल्पकतेने विशाल देखणी लेणी निर्माण करणे हा खरे तर वास्तुशास्त्रामधील अजब प्रकार येथे पाहावयास मिळतो. या लेण्यांवर द्रविडी शैलीचा प्रभाव जाणवतो. राष्ट्रकूट वंशातील राजा कर्क दुसरा याच्या 9व्या शतकात बडोदा येथे सापडलेल्या ताम्रपटात असा उल्लेख केला आहे की विमानातून जाणाऱ्या देवांनी कैलासाचे देवालय पाहिले आणि येथील सौंदर्य पाहून विस्मित झालेले देव चर्चा करू लागले की इतके सुंदर देवालय कृत्रिम असणे शक्यच नाही, कारण कृत्रिम गोष्टीमध्ये इतके सौंदर्य कसे बरे असेल असा विस्मय देवांना पडला. ज्या शिल्पींनी हे घडविले तो तर विस्मयाने याहीपेक्षा जास्त थक्क झाला. तो म्हणाला, हे परम अद्भुत आहे. ही कलाकृती कशी बरी निर्माण केली हेच माझे मला कळत नाही. याच ताम्रपटात दंती दुर्गानंतर आलेला राजा कृष्ण पहिला याने 8व्या शतकात कैलास लेणे कोरले. तसेच यातील शिवलिंग हिरे मानकांनी सजविले असाही उल्लेख आहे. कैलास मंदिराचे वर्णन करताना शब्द तोकडे पडतात. विश्वरूपाचे दर्शन झाल्यावर अर्जुन जसा भांबावला तशी स्थिती सामान्य माणसांची होते. जगातील काही आश्चर्यकारक स्थापत्यापैकी एक समजल्या जाणाऱ्या वेरूळच्या कैलास मंदिराला स्थापत्यकलेतलं एक शिल्प म्हटलं जातं, कारण ते पर्वताच्या उतरणीवर एका 200 फूट लांब, 150 फूट रुंद आणि 100 फूट उंच अशा प्रचंड खडकातून एक संद मंदिर आतून बाहेरून कोरून काढलेलं आहे. ज्ञानेश्वरांनी वर्णन केलेल्याप्रमाणे चिंचेच्या पानावर देऊळ बांधिले, आधी कळस मग पायारे या वर्णनानुसार हे एकाच कातळात प्रचंड मोठे असे शैल मंदिर बांधले आहे. याची बांधणी द्राविड पद्धतीची असून प्रवेशद्वारी दुमजली गोपूर असून त्याच्या दोन्ही बाजूच्या भिंतीवर दिक्पालासहित शिवाच्या विविध रूपातील मूर्ती कोरलेल्या आहेत. आतमध्ये मंदिराच्या दोन्ही बाजूंना 2 प्रशस्त हत्ती झुलत असून प्रत्येक हत्तीच्या बाजूला एक भव्य स्तंभ आहे.
गोपूर, नंदी मंडप, मुखमंडप, सभा मंडप आणि गर्भगृह अशी मुख्य मंदिराची रचना आहे। कैलास मंदिर हे भारत वर्षातील अनामिक कलाकारांनी भक्तवत्सल शिवाला वाहिलेले एक कमल पुष्प आहे। वेरूळ येथील सर्वात मोठे शैल मंदिर म्हणजेच कैलासनाथ कैलास मंदिर राष्ट्रकूटांचा राजा दंतीदुर्ग याच्या कारकिर्दीत अगदी लहान प्रमाणावर आरंभण्यात आलेल्या या शिवमंदिरास प्रथम कृष्णराज याने पूर्ण रूप दिले सुमारे 8वे शतक। त्यानंतरही 3-4 राजांच्या काळात मंदिराभोवती ओवऱ्या, सरिता मंदिर, लंकेश्वर लेणे तसेच मातृका मंदिर ही खोदण्यात आली। राष्ट्रकूटांच्या 4 पिढ्यांची धर्मभावना आणि दातृत्व यांच्या योगाचे आजचे म्हणजेच हे कैलास मंदिर साकारण्यात आले। शैल मंदिर या शिल्प प्रकाराची कैलासनाथ लेणे ही सर्वात परिणत अवस्था होय। तोपर्यंत वास्तूचा समोरचा आणि आतील भाग यांची हुबेहूब प्रतिकृती शैल मंदिरात करण्यात येत असे, परंतु महाबलीपूर येथील रथांप्रमाणेच मंदिराच्या सर्व अंगोपांगाची पूर्ण प्रतिकृती येथे करण्यात आली आहे। आकारमान व कलात्मक रचना या दृष्टीने महाबलीपूरपेक्षा हे लेणे अधिक प्रभावी वाटते। पट्टकल येथील विरूपाक्ष मंदिर, कांचीपुरम येथील कैलासनाथ मंदिर या दोन वास्तूंचा आदर्श वेरूळच्या लेण्यात दिसून येतो। तद्वतच शिल्पशैली ही पल्लव व चालुक्य संप्रदायाची स्पष्ट छाप दाखविते। एका टेकडीच्या उतरत्या कडेला गोपुरांसाठी आणि मुख्य मंदिरासाठी आवश्यक तेवढी जागा शिल्लक ठेवून 30 मीटर रुंद आणि तितकाच खोल चर प्रथम खणून काढण्यात आला। मध्यभागी उरलेल्या 60 मीटर लांब व 30 मीटर रुंद पहाडातून कैलासनाथ मंदिराची इमारत व त्यापासून सुमारे 30 मीटर अंतरावर ठेवण्यात आलेल्या ठोकळ्यातून प्रवेशद्वार व गोपूर खोदण्यात आले। मंदिराचे विधान अथवा रचनाकल्प साधा आहे। चौकोनी गाभारा, त्याच्या भोवती थोड्या अंतरावर 5 छोटी देवळे, समोर चौरस मंडप व मंडपासमोर थोड्या अंतरावर नंदी मंडप। मंडप व नंदी मंडप यांना जोडण्यासाठी पहाडाचाच पूल खोदला आहे। मंदिराच्या वास्तूचा सबंध तळमजला भरीव आहे। कमरेइतक्या जोत्यावर पहाडातच हत्ती, सिंह, व्याल यांच्या प्रचंड मूर्ती खोदलेल्या आहेत। त्यांच्या डोक्यावर मंदिराची इमारत असून त्यातील स्तंभ, कोनाडे, छपरे, विमान व शिखर द्राविड शैलीचे आहेत। वास्तू म्हणून स्वभावता देखण्या असलेल्या या मंदिराला उत्कृष्ट मूर्तीकामाचा साथ चढवण्यात आलेला आहे। गोपुराच्या दोन्ही बाजूंच्या भिंतीवर त्रिपुरांतक, गरुड वाहन, विष्णू, अर्जुन, सुभद्रा विवाह अशासारख्या पौराणिक देखाव्यांचे चित्रण आहे। आत दोन्ही बाजूंना डौलदार गजमूर्ती असून ध्वजस्तंभही आहेत। मंदिराच्या जोत्यावर रामायण आणि महाभारत यातील कथादृश्ये शिल्पांकित केली आहेत, परंतु त्यात कथात्मक कलादृष्टी आढळत नाही। इतर शिल्पे आकाराने खूपच मोठी असून त्यात रावण व जटायू यांचा संग्राम, त्रिपुरवध असे प्रसंग दिसतात। या सर्वात कैलासोद्धरणाचा देखावा अत्यंत नाट्यमय आहे। शिवपार्वतीचे अधिष्ठानच असा कैलास पर्वत आपल्या बाहूने गदगद हलू पाहणारा दशाननन, भयभीत झालेली पार्वती आणि तितकाच धीर गंभीर व शांत असणारा शिव अशी प्रतिमा शिल्पे त्यात असून शिल्पित व्यक्तींच्या हालचाली व मुद्रा अत्यंत परिणामकारक आहेत। मंदिराच्या आतील भागावर विलेपन करून रंगकाम केले होते, त्यातील आज शिल्लक असणाऱ्या कामावरून ते अजिंठ्यापेक्षा फारच निकस वाटते। कल्पनाशक्तीची झेप म्हणून हे मंदिर संस्मरणीय आहे।
वेरूळ व अजंता लेणी पाहण्यासाठी रस्त्यामार्गे कसे जाल? औरंगाबाद शहर, मुंबई, नागपूर, पुणे वगैरे अनेक शहरांशी राज्य महामार्गाने जोडलेले आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ औरंगाबाद ते मुंबई दरम्यान आरामगाड्या, लक्झरी बसेस चालवते. अंतर सुमारे 392 किलोमीटर. अजिंठा लेणी जळगाव शहराच्या जवळ आहेत, तर वेरूळची लेणी औरंगाबाद शहराजवळ आहेत. लोहमार्ग म्हणजेच रेल्वे मार्गे अजिंठा व वेरूळला आपण कसे जाऊ? औरंगाबादकडून मुंबई, आग्रा, दिल्ली, भोपाळ, हैदराबाद या शहरांकडे थेट लोहमार्ग आहेत. हिवाळ्यात डेक्कन ओडिशी ही खास रेल्वे अभ्यंगतांना औरंगाबादची सफर घडवते. चाळीसगाव, मनमाड, परभणी, पूर्णा आणि नांदेड या रेल्वे स्थानकांवर उतरून रस्ता मार्गे औरंगाबादला जाणेही शक्य आहे. जळगाव स्टेशनवर उतरून आधी अजिंठा पाहून मग वेरूळला जाता येते. विमानमार्गे अजिंठा वेरूळला कसे जाता येते? औरंगाबादहून 7 किलोमीटर अंतरावर चिकलठाणा गावी एक विमानतळ आहे. मुंबई, दिल्ली, जयपूर, उदयपूर आणि औरंगाबाद ह्या शहरांमध्ये सध्या विमानांची ये जा असते. जळगाव विमानतळाहून अजिंठा जवळ आहे. लेण्यांना भेट देण्याकरता सगळ्यात चांगला कालावधी कोणता? उन्हाळ्याचे एप्रिल, मे आणि जून हे 3 महिने सोडून वर्षातला इतर 9 महिन्यांचा कालावधी लेण्यांना भेट देण्याकरता चांगला असतो. उन्हाळ्यात त्या परिसराची सरासरी तापमान 40 ते 44 सेल्सिअस, 104 ते 112 फॅरनहाईट अंशापर्यंत जात असल्यामुळे त्या काळात प्रवास दगदगीचा होऊ शकतो. लेणी पाहायची वेळ व सुट्टीचा वार कोणता? सोमवार आणि राष्ट्रीय सुट्ट्यांचे दिवस सोडून इतर दिवशी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत पर्यटकांना लेणी उघडी असतात. पुढील वेरूळ लेणी भाग 2 नक्की पहा. या दुसऱ्या भागात बौद्ध लेणी, हिंदू लेणी, जैन लेणी यांची संपूर्ण सविस्तर माहिती आपणास मिळेल. गुड मॉर्निंग सविस्तर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायलाही विसरू नका. गुड मॉर्निंग सविस्तर.